ਚਸ਼ਮ ਬੀਨਾ ਤੇ ਅਗਲੇ ਸਲੀਮ ਦੇ ਦੇ ਇਹ ਕੋਈ ਕਮੀ ਨਹੀਂ ਤੇਰੀ ਜਨਾਲ ਅੰਦਰ ਆਏ ਜੋ ਕੁਝ ਮੰਗਣਾ ਕਰੀਮ ਦੇ ਦੇ ਅਜ਼ੀਮ ਦੇ ਦੇ ਸਦਕਾ ਆਪਣੇ ਅਸਨੈਨ ਦਾ ਯਾ ਮੌਲਾ ਆਏ ਜੋਸ਼ ਨੂੰ ਅੱਖ ਦੀ ਤਾਲੀਮ ਦੇ ਦੇ ਤਾਰ ਦਾ ਬਖਸ਼ੋਏ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤੜਪ ਜ਼ਿੰਦਾ ਜਾਵੇ ਮਨਸੂਰ ਦੀ ਦੇ ਖਾਲਦ ਤੇ ਇਸ਼ਕ ਬਲਾਲ ਜੈਸਾ ਹਾਏ ਗੈਰਤ ਟੀਪੂ ਸੁਲਤਾਨ ਗਯੂਰ ਦੀ ਦੇ
अपने कलाम दी जोश देंदा ये सदका नबी करीम दे नूर दाजे Thank you.
एहसान ते करम तेरा ये मैं ते अपनी गरीबी ते नाज करना शुदा का साला बरेज कर दिए ये मैं आर्याल विच तैनू आवाज करना लिया सबर हौसले सखी शबीर दे मन सबर हौसले सखी शबीर दे मन इस्माइल दे मन ते खलील दे मन बाजार अंदर आए चिट्टे दूध दी दिए इसराइल दिए मन ये दाएं सिरे दी ओ दलील काफी ये अल्लाह पाक नू बाज दलील दे मन दा जिस भी सवाल कीता ये बैठ गया जो मंगता मल हुआ ये मौला सखी साईं ओ माला माल कीता
ਦੀ ਆਦੋ ਕੀਤੀ ਆਏ ਰਹਿਮਤ ਵੱਧ ਕੇ ਪਿਆਈ ਕਮਾਲ ਕੀਤਾ ਬਖਸ਼ਿਆ ਦਾਇਮ ਇਕਬਾਲ ਦਾਇਮ ਆਏ ਆਪਣੇ ਜੁਰਮ ਦਾ ਜਦੂ ਇਕਬਾਲ ਕੀਤਾ ਮਸ਼ਰ ਕੈਨ ਦਾ ਰੱਬ ਮਗਰ ਬੈਨ ਦਾ ਰੱਬ ਇਹ ਚਿੱਟੀਆਂ ਕਾਲੀਆਂ ਮੋਮਿਲਾਂ ਕਾਫਰਾਂ ਦਾ ਇਹ ਬੁੱਤ ਖਾਨੇ ਦਾ ਰੱਬ ਅਰਮੈਨ ਦਾ ਰੱਬ ਕੇ ਰੱਬ ਮੇਰਾ ਐਨ ਗੈਨ ਦਾ ਰੱਬ ਇਹ ਦਾਇਮ ਰੋਜ਼ੀ ਪਿਆ ਦੇਵੇ ਯਜ਼ੀਦੀਆਂ ਨੂੰ ਆਏ ਹੋ ਕੇ ਕਰਬਲਾ ਵਾਲੇ ਹੁਸੈਨ ਦਾ ਰੱਬ ਗੱਲਾਂ ਸ਼ਹਿਰਾਂ ਨਹੀਂ ਅਸਾਂ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਫਿਰ ਸਿਰਫ ਪੇਸ਼ ਕਰਨੀਆਂ ਹਨ ਅਸਾਂ ਇਹ ਇੰਤਹਾਈ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਸਾਂ ਕਿ ਤੁਸਾਂ ਨੇ ਜ਼ਹਿਨ ਨਸ਼ੀਨ ਜਿਹੜੀ ਸਾਰੀ ਸਮਝ ਗੱਲ ਹੈ ਉਹ ਤੁਹਾਨੂੰ ਕਰਨੇ ਜਾਂ ਮੌਲਾਨਾ ਰੂਮ ਸਰਕਾਰ ਨੇ ਮਸਨਵੀ ਸ਼ਰੀਫ ਵਿੱਚ ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲਿਖਿਆ ਹੈ ਕਿ ਰੱਬ ਕਿ ਸਾਰੇ ਮੰਨੇ ਲੇਕਿਨ ਮੰਨਣ ਦਾ ਤਰੀਕਾਕਾਰ ਆਪਣਾ ਆਪਣਾ ਹੈ ਉਹ ਅੱਗੇ ਤਸ਼ਬੀਹਾਂ ਤੇ ਰੂਮੀ ਵਿੱਚ ਤਸ਼ਬੀਹ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਣੇ ਕਿ ਮਸਲਾਂ ਇੱਕ ਕਾਰ ਵਿੱਚ ਰਹਿਮਾਨ ਨਾਏ ਨਾ ਇੱਕ ਬੰਦਾ ਹੈ ਜ਼ਹਿਰ ਹੋਰ ਰਹਿਮਾਨ ਨਾਏ ਨਾ ਬੰਦਾ ਉਸ ਘਰ 'ਚ ਨਹੀਂ ਆਉਣ ਲੱਗਾ ਆਂਢ ਗਵਾਂਢ ਭਾਵੇਂ ਪਿਆ ਉਸੀ ਇਹ ਇੱਕ ਨਾਏ ਨੇ ਬੰਦੇ ਗ੍ਰਹਿ 'ਚ ਕਿਆ ਹੀ ਹੋਣੇ ਨਾ ਲੇਕਿਨ ਇੱਕ ਘਰਾਂ 'ਚ ਦੋ ਨਹੀਂ ਹੋਣੇ ਤਾਂ ਸਰਕਾਰ ਫਰਮਾਇਆ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹ ਇੱਕ ਬੰਦਾ ਰਹਿਮਾਨ ਹੈ ਉਸ ਘਰ 'ਚ ਉਹ ਇੱਕ ਹੀ ਹੈ ਲੇਕਿਨ ਉਸ ਕੀ ਬੁਲਾਉਣ ਦਾ ਤਰੀਕਾਕਾਰ ਸਾਰਿਆਂ ਨਾਲ ਆਪਣਾ ਆਪਣਾ ਹੈ ਕੋਈ ਪੁੱਤਰ ਕਰਕੇ ਬੁਲਾ ਸੀ ਕੋਈ ਪਨਿਆਹ ਕਰੀ ਬੁਲਾ ਸੀ ਕੋਈ ਪਤਰੀਆ ਬੁਲਾ ਸੀ ਕੋਈ ਦੋਸਤ ਆਖ ਸੀ ਕੋਈ ਭਰਾ ਆਖ ਸੀ ਲੇਕਿਨ ਉਹ ਰਹਿਮਾਨ ਇੱਕ ਹੈ ਮੌਲਾਨਾ ਰੂਮ ਸਰਕਾਰ ਤਸ਼ਬੀਹਾਂ ਤੇ ਰੂਮੀ ਵਿੱਚ ਆਣੇ ਕਿ ਰੱਬ ਕੀ ਮੰਨਣ ਦਾ ਤਰੀਕਾਕਾਰ ਆਪਣਾ ਆਪਣਾ ਹੈ ਰੱਬ ਇੱਕ ਹੀ ਹੈ
अगर कोई पत्थर नहीं पूजा कर रहा तो रब समझ के कर रहा है, दरख्त नहीं पूजा कर रहा तो रब समझ के कर रहा है, रब ही की है। तो मास्टर निसार साहब ने एक शेर है, जुस्तुजू जिसे ओ इधर आए, जुस्तुजू जिसे ओ इधर आए, बोले शेख की अल्लाह और बोला गुरु वो मिलता है गुरुद्वारे, ये फौरन बोला ब्राह्मण सनम में है, बोला पादरी गिर जा मकाम उसका, ये बोला मर्द दरवेश वो हम में, ये टूटे दिलों में उसका निसार मस्कन, बोला आशक के चश्मे पूर्णम में, कहना बेलिया दिला कमलिया रमलिया दर्द बाजू, दिला कमलिया रमलिया दर्द बाजू, तेरे दर्द दी कोई दवाई नहीं, ये कोई सखी नहीं उस दे मुदावर का, ये सखी वर्गा कोई और गुदाई नहीं, उसकी अपनी कोई बिनाई नहीं, दायम उस खुदा दाया बंदा, ये जिस खुदा दा कोई खुदाई, ये जड़ा शजर ममनू आदियां हैं किथे, ये जिथे धूप कोई नहीं जिथे छां कोई नहीं,
شار کے دبلیا آر وجود سدے وجود دائے آر وجود سدے وجود دائے تھا تھا دیوں وچ جتھا کوئی نہیں دائے ملستو بے ربے کمکان آکھے نا کوئی نہیں آیا کوئی نہیں جناب ایک لاہور نے شاعر صوفی الحاج عبد الکریم دیوانہ نظامی جنہاں دیاں رباعیاں اللہ جنت بخشے نصرت فتح علی کی انہاں اپنی قوالی چ بہت ساریاں پیش کیتیاں نا جس قوالی چ میم دے اولے وسدا نہیں میرا ڈولن مائی او دیوانیاں میم دا کنڈ پا کے صورت وچ اللہ سمد آیا صورت وچ تو دائم اقبال مرد کلندر سرکار نے ایک جگہ حضور نبی پاک نشان اس طرح فرمایا ہے کہ جب تک نہ دسے دائم خدا ہے جے آ جائے سامنے تا مصطفیٰ ہے تو دیوانہ نظامی اپنی اس کتاب ایک جگہ اس طرح فرمانے کہ جو سمجھو تو یہی اصاف مطلب لن ترانی کا نہ آئے گا نظر تم کو خدا تم سے جدا ہو کر یہی تفسیر ہے کن تو کنزن مخفین کی یہی تفسیر ہے کن تو کنزن مخفین کی خدا خود ہو گیا ظاہر محمد مصطفیٰ ہو کر اگر ایک جگہ سرکار فرمانے کہا پیر رومی نے یوں برملا ہے کہا پیر رومی نے یوں برملا ہے یہ اسم محمد بھی نام خدا ہے تو دیوانہ نظامی سرکار نے ایک شعر ہے لا مکانا پے تے مکانا پے لا مکانا پے تے مکانا پے بے نشانے آپے تے نشانے آپے بے نشانے آپے تے نشان آپے شیشہ علم والا رکھ کے ذات اگے آپ اپنی کرے پہچانے آپے آپے عرش تے فرش لوہ قلم کرسی آپے دسے تے پڑے قرآن آپے او دیوانیاں نیم دے کنڈ اولے او دیوانیاں نیم دے کنڈ اولے چھپی ہوئی اے ذاتِ رحمان آپے
सूरत विच होया जलवा डर कौन जद के अल्लाह दी जात दा गैर कोई नहीं नजर कौनी आंदा नजर वजूद मौजूद आ तेरे नाल होया हम सफर कौनी ये अपने अंदर दीवानिया मार जाती ये दिल कौनी जाने जिगर लिया ला मकान भी मंजलू लग अगे ला मकान भी मंजलू लग अगे घर वालाई होवे ते घर आवे नबी पाक ते रब नू वेख दे दे आए जेदी नई सूरत कदू नजर आए नूर रब दा जिसम दा नहीं साया नूर रब दा जिसम दा नहीं साया है पर काफरा नू नजर बशर आंदा है मेरे दोस्तों जिस तरह पीर बुले शाह सरकार ने एक जगह इस तरह फरमाया है अहद अहमद विच फर्क न कोई अहद अहमद विच फर्क न कोई ए रत्ती मीम मरोड़ी दा तो दीवाना साहब लिखने दाने बिना मीम दीवानिया है अहमद बिना मीम दीवानिया है अहमद साफ गल कह दे काला डर आंदा है
दोस्तों बड़ी पतेरी गल, एना सूरतां मूरतां सारियां नू, एना सूरतां मूरतां सारियां नू मैं अदम आखां के वजूद आखां, लहरां विच पानी पानी विच ओए लहरां, ये मैं गैब आखां के शहूद आखां, स्याई भी नजर आवे, ये बेनमूद आखां के नमूद आखां, ये सारे रूप दीवानिया यार देवे, ये मैं बेहद आखां के मौजूद आखां, ए दीवाना साहब आखने, लेकिन दाइम इकबाल मर्दे कलंदर क्या आखना, मनिया सूरत पे सूरत दी यार सूरत, दाइम इकबाल कलंदर आना इत है, मनिया सूरत पे सूरत दी यार सूरत, सूरत बाज नाई सूरत दिस दिए, सूरत बे सूरत दी यार वे सूरत, ये सूरत बाज नहीं सूरत दिस दिए, ये सूरत ओस बे सूरत दी लागू घट, ये किसे खास सूरत उते विस दिए, मतलब बहुत मेरे जनाब, मैं अर्ज की थी कि जेड़ी मेरी समझ की गल है, मैं उसने जहन नशीन करना कैसा, दाइम इकबाल कुरान नहीं है 114 सूरतां गिणियां, लेकिन इस तरह गिणियां उसके 14 तो 100 सूरत लफ्ताई वेखे मीम सूरत, सूरत लफ्ताई वेखे भीम सूरत, 1400 सूरत सूरत जिस दिए,
ये सदका सूरत बेसूरत दादा सोए दाएं केड़ी गल ये सूरत विचो असली सूरत किस दी ए कदा बेलिया अल्लाह मीम दी सूरत जी आंदा ना अल्लाह मीम दी सूरत जी आंदा ना उस बेसूरत खुदा नु जानदा कौन जे इस्लाम दे नाल ना कुफर होयांदा ये खोटे खरे नू फेर पहचानदा कौन सानी दाए मिया दी सो कुरान दा कौन जनाब इत्थे एक शेर आरफे खड़ी मियां मोहम्मद साहब सरकार ना मीम मुलायक ते मुल्क सारे मीम मुलायक ते मुल्क सारे हलके मीम मलक दे विचो आए भीम यतीम दे भीम दे जी ये नहीं अर्शे अजीम ने पार जाए गंज पाक तू आम ने दूर लाए ए बेटी बांधो ए मुहम्मद लखनऊ जी
ये सोने यार पलावड़े खूब पाए अल्लाह लुकान सियाण दासी अल्लाह लुकान सियाण दासी संग मीम दे होई पहचान उसकी अलफबीब की ताबीब अलफ दसिया ये अजब होई ये यारो या यान उसकी बिना शमा परवाने लुकान परखे ये उत्ते शमा शनाख्त आसान उसकी ये अल्फू एनु या एनु बीम कमर ये शुरू एन तू दास्तान उसकी बशरी मलकी ते हकी लबास पाए बशरी मलकी ते हकी लबास पाए भला कौन राजे मुस्तफा समझे या रसूल अल्लाह मिसलो कुमनिया ये नहीं असल तेरी अंबिया समझे सियां दे पेशवा समझे ये सफरी उस नो खूबी शाने मैं दूबी ये या मोहम्मद बस तेरा खुदा समझे
دوستو برخشاہ صاحب سرکار نے ایک جگہ اشارہ لکھا کہ اساں اس نبی نے امتی ہاں جس نبی نے امتی بننے کی خاطر پیغمبراں آرزواں کیتیاں. اے مولا کریم پیغمبری نہیں چاہیے, اس دو جان نے سردار نے امتی بنائی چھڑ سائیں. تو برخشاہ صاحب سرکار نے لکھا رحمت للعالمین کا عرش آدم نے تیری تعظیم کی تھی, شرف امتی آن دا آسل یہ آرزو اے بوسا کلیم کی تھی. یہ میزبانی غفور الرحیم کی تھی, یہ بار کو کاس میں عدل یاد آیا اپنی, یہ اتھا تیریا نال تقسیم کی تھی.